माननीय प्राध्यापक डॉक्टर सुरेश माने साहेब, डाएट कोल्हापूरचे अधिव्याख्याता, माननीय मुख्याध्यापक आपणाला अनेक वेळा सांगत होते आपल्या शाळेची तपासणी होणार आहे, माने साहेब तपासणीसाठी येणार आहेत, असं 8 दिवस आमची चर्चा सुरू होती. आणि माने साहेब तपासणीला येणार आहेत हे माहीत होतं, परंतु आज येणार आहेत हे माहीत नव्हतं. सगळ्या शिक्षकांना शाळेत आल्यानंतर कळालं माने साहेब आज तपासणीला आले. हे सांगण्याचा उद्देश, दर शैक्षणिक वर्ष 2020-21 या शैक्षणिक वर्षामध्ये कोरोनाचं जे संकट आलं, विद्यार्थी घरी बसूनच अभ्यास करायला लागले. साने सर मगाशी म्हटल्याप्रमाणे शाळा बंद पण शिक्षण सुरूच आहे, ही संकल्पना नवीन आली. आणि या संकल्पनेमधूनच ऑनलाईन पद्धतीनं अभ्यासक्रम कसं शिकवायचं. सुरुवातीला मागच्या वर्षाचा निकाल शासनानं निर्देशित केलेल्या नियमानुसार त्याचा निकाल लावण्यात आला. पण शैक्षणिक वर्ष 20-21 हे सुरू झाल्यानंतर अध्यापन मुलांना कसं करायचं ही समस्या होती. आणि या समस्येचा विचार करून माने साहेबांना सांगायला मला अभिमान वाटतो, आमची संस्था जी आहे ही संस्था शासनानं जे नियम अंमलबजावणी करणार आहे त्याच्या अगोदर आमच्या शाळेमध्ये त्याची अंमलबजावणी केली जाते. म्हणजे संस्थेनं जूनमध्ये 9 जून ते 14 जून एक कार्यशाळा आयोजित केली. म्हणजे कार्यशाळा आयोजित करण्याचं प्रयोजन असं होतं, शाळा सुरू होणार नव्हती परंतु विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये आणि विद्यार्थ्यांना शिक्षण घरी बसून कसं देता येईल आणि आमचे सगळे शिक्षक तंत्रस्नेही कसे करता येतील याच्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली. सुरुवातीला शिक्षक ज्यावेळी पहिल्या दिवशी आले त्यावेळी मी जंतारामध्ये प्रशिक्षणाला मी पण गेलो होतो. सगळ्या शिक्षकांना जवळजवळ 50% शिक्षकांची प्रतिक्रिया होती, हे काय नवीन संकट आलं. कारण या नवीन टेक्नॉलॉजीबद्दल अनेक शिक्षकांना काही ज्ञात नव्हतं. आणि हे ऑनलाईन शिक्षण कसं द्यायचं हे ट्रेनिंग घेत असताना त्यांना ज्या समस्या आल्या, हे समस्या आल्यानंतर सगळ्या शिक्षकांना वाटायला लागले हे आपल्याला कसं जमणार. काही शिक्षक म्हणायला लागले हे काय वेगळंच आहे, हे आपल्याला काय जमणार नाही. मग ज्यावेळी पहिला दिवस ट्रेनिंगचा झाला, दुसऱ्या दिवसानंतर जरा कळायला लागलं. तिसऱ्या दिवशी ट्रेनिंगला जर बघितलं तर प्रत्येक विषय वाईज ग्रुप केले होते आणि त्या ग्रुपला लीडर नेमले होते आणि त्याच्यामध्ये मार्गदर्शन विनोद मगदूम सर करत होते. प्रत्येक ग्रुपमध्ये जाणार, काय अडचणी आहेत त्या अडचणी समजावून सांगणार. मग तिथनं आमचे शिक्षक हळूहळू क्रियाशील होऊ लागले. आणि सांगायला अभिमान वाटतो, या 5 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये 15 जूनपासून आमचं ऑनलाईन शिक्षण संस्थेचं सुरू झालं. आता हे संस्थेचं सुरू होत असताना 7 शाखेमध्ये हे ऑनलाईन शिक्षण एका दिवशी जो अभ्यासक्रम जाणार ते सगळ्या शाखेला त्या विषयाचा एकच अभ्यासक्रम सगळीकडे समान करण्यात आला. म्हणजे त्याचं सोमवारपासून शनिवारपर्यंत वेळापत्रक तयार करण्यात आलं आणि सगळे विषयाचे गट करण्यात आले. म्हणजे आमच्या संस्थेमध्ये सगळ्या विज्ञान शिक्षकांचा एक गट केला आणि गट केल्यानंतर त्याच्यामध्ये 5वी ते 7वीचा एक गट केला आणि परत 8वी ते 10वीचा एक गट केला आणि त्यांना विषय वाटून दिले. विषय वाटून दिल्यानंतर तिथं अभ्यासक्रम दिला. अभ्यासक्रम दिल्यानंतर घटकाचं नियोजन करण्यात आलं. कोणत्या महिन्यात, कोणत्या आठवड्यात कुठला घटक न्यायचं याचं मायक्रो नियोजन केलं आणि हे मायक्रो नियोजन करून ज्या त्या गटाला ते नियोजन देण्यात आलं आणि त्या विषय शिक्षकांना घटक वाटून दिले. त्याने तो व्हिडिओ तयार करायचा आणि प्रत्येक विषयाचा संस्थेमध्ये एक प्रमुख नेमण्यात आला. उदाहरणार्थ सायन्स घेतलं तर सायन्सचा एक प्रमुख, मग याच्यामध्ये 5वी ते 8वीमध्ये एक प्रमुख नेमण्यात आला 7वीपर्यंत आणि 8वी ते 10वीचा एक प्रमुख. सगळे व्हिडिओ त्या प्रमुखांच्याकडे येणार. प्रमुख ते सगळे व्हिडिओ व्हेरिफिकेशन करणार, म्हणजे त्याच्यामध्ये काय त्रुटी राहिलेत का, काय चुका आहेत का, हे सगळं चेक होणार आणि मग मुख्याध्यापकाच्या ग्रुपवरती जाणार आणि मग ते विद्यार्थ्यांना जाणार. म्हणजे या पद्धतीने ही कार्यवाही अंमलात आणली. त्यामुळं आमचे सगळे व्हिडिओ विद्यार्थ्यांना जे पाठवले गेले ते पूर्ण सगळे दर्जेदार होते. आता याचे एक प्रतिक्रिया आमच्यामध्ये अशी आली, आमच्या परिसरामध्ये सगळ्यात अगोदर ऑनलाईन अभ्यासक्रम विद्यार्थ्यांपर्यंत पाठवण्याची ही जी शाळा आहे ही आमच्या या परिसरातली पहिली शाळा आहे.
मग आसपासच्या शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम घरी जात नव्हता, आमच्या विद्यार्थ्यांना जात असल्यामुळं यावर्षी आमच्या शाळेचा पट कोरोना असताना, विद्यार्थी शाळेला जात नसताना यावर्षी आमच्या विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. म्हणजे हा आउटपुट आहे आमचा सर्वात मोठा. हे सगळं श्रेय आमच्या अध्यापकांचं आहे. म्हणजे यांचा अभ्यासक्रम ऑनलाईन सुरू आहे, त्यामुळं इतर शाळेतले विद्यार्थी आमच्याकडे ॲडमिशन आपोआप येऊन घेतले स्वतः. परवा आमच्याकडे 8वीचे स्कॉलरशिपचे तास चालू केले. एक विद्यार्थी त्या दिवशी नवीन आला कुंभोज हायस्कूलचा, सांगायला अभिमान वाटतो. तो आमच्याकडे ॲडमिशन घेतला नव्हता आणि आल्यानंतर पहिला मला भेटला. सर म्हटलं तुमच्या शाळेत मला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि मी आज पहिला आलो आहे. मग मी म्हटलं इकडं का, तर कुंभोज हायस्कूलला होतो. तर मला ह्या शाळेतच शिकायला यायचं आहे. मग त्याची मुलाखत घेतली, ते सगळं सांगितलं. म्हणजे हे आमच्या शाळेचं यश आहे. म्हणजे या पद्धतीनं आम्ही ही अभ्यासक्रमाला सुरुवात केली आणि पुन्हा या पद्धतीनं आमचं हे सगळं शेड्यूल आजपर्यंत सुरू होतं. त्यानंतर पुन्हा 23 नोव्हेंबरला 9वी 10वी 11वी 12वी सुरू करण्याचा शासनानं GR काढला आणि त्या पद्धतीनं मग आम्ही त्याच्या अगोदर 2 दिवस मीटिंग घेतल्या. सगळी शाळा सॅनिटायझर करून घेतली, सगळं स्वच्छ करून घेतलं, सगळी तयारी करून घेतली आणि आम्ही 23 नोव्हेंबरपासून शाळा सुरू करण्याचं ठरवलं. शालेय समितीची मीटिंग घेऊन निर्णय घेऊन त्या पद्धतीनं रीतसर सगळं जी पूर्तता आहे ती पूर्तता करून मग ते नियोजन 1 दिवस 9वी 1 दिवस 10वी आणि 11वी 12वी रोज घेण्याचं ठरवलं. त्या पद्धतीनं ते कार्यवाही सुरू झालं आणि पुन्हा मग लक्षात आलं, सुरुवातीला बघितले 50%च उपस्थिती आम्हाला आणि 50% विद्यार्थी नव्हते. दुसरी एक समस्या, आमचे गुरुकुलचे विद्यार्थी जे 250 विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही लगेच बोलवलेलं नाही. हे अभ्यासक्रमापासून पुन्हा वंचित राहू नये याच्यासाठी माननीय मुख्याध्यापकांनी एक नवीन संकल्पना सांगितली. तर घरात राहिलेल्या मुलांचा पण अभ्यास या विद्यार्थ्यांच्या बरोबर व्हायला पाहिजे. म्हणून आतापर्यंत आम्ही जे व्हिडिओ पाठवत होतो ती व्हिडिओची संकल्पना पुन्हा 1 डिसेंबरपासून बदल करण्यात आला आणि 1 डिसेंबरपूर्वी 2 दिवस अगोदर सगळ्या विभाग प्रमुखांना बोलवून घेतलं आणि 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर प्रत्येक दिवशी कुठला घटक शिकवणार तो घटक एका वर्गात शिकवत असताना 4ही डिव्हिजनमध्ये ॲट अ टाईम एकच घटक चालू असला पाहिजे. या पद्धतीने विषय विभागणीचं नियोजन करून घेतलं आणि जो अभ्यासक्रम आम्ही आज शिकवला जातो तो ऑनलाईन शिकवत असताना त्याचं व्हिडिओ शूटिंग करून ते पुन्हा यूट्यूबमार्फत या शाळेचं एक लिंक तयार करण्यात आले. या लिंकमार्फत सर्व विद्यार्थ्यांना ते पुन्हा पाठवलं जाऊ लागलं. म्हणजे आज झालेले व्हिडिओ आज पूर्ण करून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी ते पाठवायचे. म्हणजे जे घरी असणार आहेत त्या विद्यार्थ्यांनाही या शिक्षणापासून वंचित कसं राहणार नाही या पद्धतीनं आम्ही ते सर्व नियोजन केलेलं आहे आणि या नियोजनामध्ये जवळजवळ 100% यशस्वी झालो आहे असं आम्हाला वाटतंय. दुसरं वैशिष्ट्य आमच्या शाळेचं सांगत असताना, यावर्षी विद्यार्थी शाळेमध्ये अजिबात आलेले नाहीत, परंतु जे उपक्रम दरवर्षी आपण घेत असतो ते सगळे उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये घेतलेले आहेत. याच्यामध्ये सुरुवातीला शाळा सुरू झाल्यानंतर 5वी आणि 8वी या वर्गाची तुकडीची विभागणीचं एक नियोजन असतं. त्याची आपण लेखी परीक्षा घेत असतो आणि लेखी परीक्षा घेऊन मग सेमीचा वर्ग, मराठीचा वर्ग, 8वीला टेक्निकल वर्ग वेगळं, संस्कृतचा वेगळं, हिंदी, परत सेमी टेक्निकल याची जी विभागणी असायची याची आम्ही परीक्षा घेऊन, पण यावेळी मुलं नसल्यामुळं आपण ही विभागणी कशी करायचं याच्यावर चर्चा करून आम्ही हे सगळं ऑनलाईन पद्धतीनं त्यांची परीक्षा घेऊन त्याचं पूर्णपणे नियोजन करून ते यशस्वीपणे पार पाडलेलं आहे. तसंच 5वी स्कॉलरशिप बैठक, 5वी स्कॉलरशिप सुरू करत असताना सुरुवातीला 5वी स्कॉलरशिप बसण्याला इच्छुक असणारे विद्यार्थी 5वी 8वी NMMS यांचं यूट्यूबवरूनच आपण व्हॉट्सअपवरूनच कन्सल्ट घेतला आणि व्हॉट्सअपवरून कन्सल्ट घेऊन मग ते विद्यार्थी निवडले गेले आणि निवडल्यानंतर 5वी स्कॉलरशिपची बैठक पहिली आम्ही व्हर्च्युअल बैठक घेण्यात आली झूमवरती आणि जवळजवळ सांगायला अभिमान वाटतो या बैठकीमध्ये 80% पालकांनी सहभाग घेतला होता. म्हणजे पालकसुद्धा आम्ही या ऑनलाईनमध्ये एवढं त्यांना इन्व्हॉल्व करून घेतलं. कारण हे घेत असताना काही सूचना देत असताना आम्ही सूचना अगोदर देत नाही, आदल्या दिवशी सूचना देतो. म्हणजे पालक आज काय सूचना येणार
हे संध्याकाळी त्यानं मोबाईल बघितलंच पाहिजे, एवढी क्युरिओसिटी पालकांच्यामध्ये निर्माण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. म्हणजे उद्याला मुलाला सूचना काय येणार हे संध्याकाळी ते पालक बघणार आणि त्या मुलांना सूचना देणार. म्हणजे या पद्धतीनं हे ऑनलाईन जे काम आम्ही केलेलं आहे अत्यंत यशस्वी पद्धतीनं ते पार पडलेलं आहे. याच्यामध्ये या सर्व अध्यापकांचाही सहभाग फार मोठा आहे. दुसरं वैशिष्ट्य या वर्षाचं महत्त्वाचं, आमच्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक गोमटेश बेडगे सर, कोल्हापूरचे DB पाटील शैक्षणिक विचार मंच यांच्यामार्फत आमच्या संस्थेमध्ये 2 मुख्याध्यापकांना आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार म्हणून मिळालेला आहे. याच्यामध्ये माननीय मुख्याध्यापक गोमटेश बेडगे सर आणि अकेवट हायस्कूलचे मुख्याध्यापक पुरंदर मखदूम सर या दोघांना हा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार एकाच वेळी जाहीर करण्यात आला. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही वेळ पहिल्यांदाच असेल मला वाटतं, एकाच संस्थेमध्ये 2 मुख्याध्यापकांना एकाच वेळी आदर्श पुरस्कार मुख्याध्यापक पुरस्कार देणं ही पहिलीच वेळ आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य, माननीय मुख्याध्यापक गोमटेश बेडगे सर आणि PM मखदूम सर यांची संस्थेमध्ये अपॉइंटमेंटची तारीख पण एकच आहे. म्हणजे एकाच दिवशी जॉईन झाले आणि दोघांना आदर्श मुख्याध्यापक पुरस्कारही एकाच दिवशी मिळालेला आहे. हे सर्वात आदर्श व हे आहे. त्याचबरोबर विविध जे कार्यक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये घेतलो, याच्यामध्ये शासनानं जे वेळोवेळी द्यायच्या चाचणी दिलेल्या होत्या, टिलीमिली जे वेळापत्रक दिलं होतं त्या पद्धतीनं आम्ही आठवड्याभराचं वेळापत्रक त्या पालकांना ती वेळ दिलेली होती. त्यावेळी तो पेपर त्या मुलांनी त्याच वेळी सोडवायचा आणि त्याचं मार्क लगेच विषयाध्यापकांना द्यायचं आणि विषयाध्यापकांनी आपल्या नोंदी करून ते निकाल प्रत्येकांच्याकडे या पद्धतीनं नियोजन करून ते कार्यवाही यशस्वी झालेलं आहे. आता अध्यापन जे आता करत असताना शिक्षक जे आता अध्यापन करतात त्या अध्यापनासाठी व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी लागणारं साहित्य बऱ्यापैकी शाळेनंही त्याच्यामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. वेळोवेळी या शाळेमध्ये जे अनेक उपक्रम आम्ही घेतले, याच्यामध्ये वाचन प्रेरणा दिन आम्ही जे साजरा केला त्याच्यामध्ये आपण जॉईन होतच. त्याचबरोबर शिक्षक दिनानिमित्त विविध उपक्रम आम्ही ऑनलाईन घेतलेले होते आणि या ऑनलाईन उपक्रमामध्ये पण याच्यामध्ये काव्य वाचन, निबंध स्पर्धा असे अनेक उपक्रम घेतले. या उपक्रमामध्ये विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीनं भरघोस सहभागी झालेले होते. दुसरं, शासनाने अनेक उपक्रम आपल्याकडं राबवला होता, माझे कुटुंब माझी जबाबदारी, जेणेकरून तळागाळातील सगळ्या लोकांच्यापर्यंत या कोरोनाविषयी माहिती पोहोचावी आणि मुलांच्यापर्यंत पोहोचवले की मुलामार्फत त्याची जागृती मोठ्या प्रमाणामध्ये होते. म्हणून याच्यामध्ये काही स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. याच्यामध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, स्लोगन आणि पोस्टर स्पर्धा ही ऑनलाईन पद्धतीनं आम्ही घेतली आणि सगळे विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीने याच्यामध्ये भाग घेऊन फोटो काढून ज्या त्या विभाग प्रमुखांच्याकडे ते डाटा देऊन त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. 2 ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त याच्यामध्ये पण निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा हेही आम्ही आयोजित केलेलं होतं. मुख्याध्यापक संघामार्फत काही स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. याच्यामध्ये लहान गट आणि मोठा गट 2 गटामध्ये. मग याच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा घेतलेल्या होत्या, त्याच्यामध्ये आमचे विद्यार्थी सहभाग झाले होते. परत बालदिनानिमित्त काय निबंध स्पर्धा याच्यामध्ये घेतलेल्या होत्या. मग याच्यामध्ये निबंध स्पर्धा होत्या, पुन्हा वक्तृत्व स्पर्धा होत्या, स्लोगन स्पर्धा होत्या. हे पण ऑनलाईन पद्धतीनं आम्ही घेऊन तेही निबंध स्पर्धा यशस्वीरित्यानं पार पाडलेल्या आहेत. आणि स्वाध्याय उपक्रम जो आत्ता चालू आहे, आठवड्यामध्ये शुक्रवारी जो स्वाध्यायाचा उपक्रम दिला जातो, तो स्वाध्याय उपक्रमही प्रत्येक वर्गाध्यापक प्रत्येक आठवड्यामध्ये तो यशस्वीपणे पूर्ण करत आहात. म्हणजे सर्व जे उपक्रम आहेत हे ऑनलाईन पद्धतीनं हे पूर्ण आपण करत आहोत. आणि एक सर्वात शेवटी महत्त्वाचं सांगतो, ज्यावेळी लॉकडाऊन झाल्यानंतर सामायिक परीक्षेचं हे झालं आणि मेच्या महिन्यामध्ये सगळीकडे सर्वेचा वावर चालू झाला. मग याच्यामध्ये मॅक्झिमम सर्वे हा प्राथमिक शिक्षकांच्याकडे होता, परंतु आमच्या शाळेतले माध्यमिक शिक्षक या परिसरामध्ये पहिल्यांदाच हायस्कूलमधले जे सर्वे करणारे अध्यापक असतील ते आमच्या शाळेचे आहेत. हा सांगायला अभिमान वाटतं. जवळजवळ 1 महिना, मे महिना अखंड रोज बाकीच्या शाळेचे 8 दिवसांनी एकदा सर्वे करून रिपोर्ट देत होते,
परंतु आमच्या मुख्याध्यापकांचं असं होतं, आज सर्वे करायचा, रिपोर्ट करायचं, सरांना एक रिपोर्ट पाठवायचा आणि मगच घरी जायचं. म्हणजे रोजच्या रोज रिपोर्ट आमचे सर्व अध्यापक कोरोना योद्धे म्हणून 1 महिना पूर्ण काम केलेलं आहे. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. या पद्धतीनं आमच्या या शाळेचं कामकाज सुरू आहे. बाकीचे सर्व जे उपक्रम आहेत, आज दिवसभर तुम्हाला बऱ्यापैकी आम्ही सगळे उपक्रम याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहेच. या प्रकारे आमचं हे कार्यक्रम सुरू आहेत आणि इथून पुढं असेच चालू राहतील. जोपर्यंत नियमित शाळा सुरू होणार नाहीत तेच या पद्धतीनं चालू राहतील. आणि शेवटी म्हणजे सुरुवातीला ज्यांना हे ऑनलाईन शिक्षणाची भीती वाटत होते, आज आमचे सर्व अध्यापक एवढे एक्सपर्ट झाले तर हे सहज आता ऑनलाईन शिक्षण रोजच्या शिकवण्यापेक्षा त्यांना आता ते बरं वाटू लागलेलं आहे. या पद्धतीनं हे शालेय कामकाज आमचं सुरू आहे. एवढं बोलून मी सांगतो.